भक्तांबर स्तोत्र हे जैन धर्मातील सर्वात प्रभावशाली आणि चमत्कारी स्तोत्रापैकी एक आहे. ही भगवान आदिनाथाची स्तुती करणारी एक अद्भुत काव्यरचना आहे, ज्याचे रचनाकार आचार्य श्री मानतुंगाचार्य यांनी अतिशय गहन ध्यान आणि भक्तीने हे स्तोत्र रचले आहे. मराठी भाषेत रचलेले हे स्तोत्र एक प्रार्थना नाही, तर आत्मिक शुद्धता आणि आध्यात्मिक शक्तीचा स्रोत आहे. असे सांगितले जाते की या स्तोत्राचा नियमित जप केल्याने फक्त मनाला शांतीच मिळत नाही, तर जीवनातील विविध अडचणी देखील दूर होतात. याच्या प्रत्येक श्लोकात एक विशेष ऊर्जा आहे आणि सकारात्मकता भरलेली आहे, जी प्रत्येक व्यक्तीला मानसिक, शारीरिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या सशक्त बनवते. श्री आदिनाथाय. भक्तांबरेन मैविल्या किरीट्यास देते, उद्योतजे अकस्मात लयास नेते. मी भक्तीने नमितसे जिन पादुकाला, आधार जे उपजली पतिता जनाला. जो प्रार्थिला सकल वाङ्मय पीयूषाने, संप्राप्त बुद्धी विभवे त्रिभुदेश्वराने. जो प्रार्थिला सकल वाङ्मय पीयूषाने, संप्राप्त बुद्धी विभवे त्रिभुदेश्वराने. स्तोत्रे करोन भुवनत्रय चित्तहारी, मी तो स्तवीन पहिला जिन निर्विकारी. देवेंद्र पूजित पदा मज बुद्धी नाही, स्तोत्रे करेन मनुनी मती धावितेही. पाण्यामधील विदुबिंब धरावयास, बाला शिवाय दुसरान तयार खास. वर्णावयास गुणसागर सर्व गुण, वाचस्पती न कदापि समर्थ जान. जो अंतकाल पवनी खवळून गेला, कोणी न सागर समर्थ तरावयाला. मी शक्तिहीन परिभक्ती तुझी पुनाहे, स्तोत्राकडे मन बळे वळवीत आहे. प्रेमी शिशूस जपण्यास मनो न जाय, सिंहासमोर हरणी बलहीन माय. होईल अल्पकृती निंद्य बहुश्रुतांना, बोलावयास तरी भक्तीच लावतेना. कोकिळ शब्द करितात वसंतकाली, तधे तुलाश्चरस च्युतकली जहाली. गुंफील सुंदर तुझा स्तुतिरूपहार, त्याचे क्षणात भव संतती पाप दूर. जो भृंग नील पसरे भुवनात थोर, तो अंधकार रविखास करील दूर. जाणून हे सहज मी मतिमंद भावे, आरंभिले स्तवन आज तुझ्या प्रभावे. तो वारी बिंदू सहसा नलिनी दलस्त, भासून मौक्तिक हरील समस्त चित्त. राहो तव स्तवन दूरस्त नीरस्त दोष, तस्कताही अगदूर करी अशेष. पद्माकरस्त कमलास विकासयुक्त, दूरून सूर्य किरणेच करी समस्त. आश्चर्यकाय भुवनत्रयनाथ लोक, भावे तुझे स्तवन जे करती अनेक. त्वत्तुल्य होती जनते मग तेच कोण, भूत्याश्रित्यास गणतील नच जे समान. मी पाहिल्यावर तुझी रमणीय मूर्ती, अन्यत्र नेत्र मम तृप्त कधी न होती. ते दुग्ध सिंधुपय पिऊन थंडगार,
इच्छील कोण जलधी जलकाय खार, ज्या शांत राग रुचियुक्त अनुगुणात, मूर्ती तुझी घडून जायल लामभूत. ते वडेच जगती परमाणु मोठे, त्वत्तुल्य रूप दुसरे न कधीही कोठे. कोठे तुझे मुख सुरासुर नेत्रहारी, त्रिवक्रती त्रिजगती अपमानधारी. तो चंद्र कोणीकडचा दिसतो मलिन, जो वासरी फटफटीत कलाविहीन. संपूर्ण चंद्र समते तव शुभ्र गुण, उल्लंघितात भुवनत्रय खास पूर्ण. ते योग्य जे त्रिभुवनेश्वर संश्रयास, पीडा करील मग कोण कसा तयास. दिव्यांगनास बघून तव शांत थोर, आश्चर्य काय ढळण मनोविकार. कल्पांत वायुगतीने हलतील शैल, तो मंद्राद्री कधी न मुळी हलेल. तू तैलवात विरहित सासोन, देतोस तीनही जगतास उजेड पूर्ण. झालास तू मग कधी न वायुगम्य, आहेस तू म्हणून एक दिवागम्य. असतास जासी न कदापि न राहू आड, तीनही जगावर तुझा पडतो उजेड. ते मेघ झाकती न मुळी तुझा प्रभाव, चालेन तो तुझ पुढे रवीचा प्रभाव. मोहांधकार विरहित तुझा जगात, आहे सदा उदय राहून से गिळीत. ते तेजयुक्त मुख पद्म तुझे जगाला, आहे अपूर्व विदुबिंब पहावयाला. रात्रीत चंद्र दिवसा रवी हो कशाला, केले प्रकाशित तुझे मुख या जगाला. शाली अनेक पिकली सहजीवनात, ती अभ्रे कशास जलपूर्ण हवी जगात. जे ज्ञानपूर्ण असो निविलसे तुझ्यात, शोभेन ती हरिहराधिक नायकात. कांती मनोहर कशी झळके मनात, शोभेन ती मुळीच काच शीलांदिकात. झाले बरे हरिहराधिक पाहिले हे, पाहून हे मन तुझ्यावर तृप्त आहे. ते पाहुनी तरी मला उपयोग काय, जे ह्या मनास हरतील मुळी नहाय. नारी तुला प्रसवती शतशो जगात, त्वत्तुल्य पुत्र न तुझी जननी प्रसूत. त्या पोषिती तर सर्व दिशा प्रभेला, प्राची दिशा प्रसवते परिभाष्कराला. तू श्रेष्ठ पुरुष असे मुनी मानतात, आदित्य वर्ण अमलीन तमोरहित. सहाय्य घेऊन तुझे भव जिंकतात, मोक्षास मार्ग न विभो तुझा शिवाय जगात. तू शाश्वत प्रभू अचिंत्य संख्याद्य, ब्रह्मा अनंत परमेश्वर तू अवेद्य. योगींद्र तू विदत योग अनेक एक, ज्ञानी असे तुझ मुनी वदती अनेक. तू बुद्धी देसी जनते समनून बुद्ध, देसी शिवा समनून शिवसांब शुद्ध. तू निर्मिले शिवपदा समनोन धाता, तू पुरुषोत्तम मनोन विधिनाता. त्रैलोक्य दुःखहार तू मनोनी तुला नमितो, त्रैलोक्य भूषण मनोन तुला नमितो.
त्रैलोकेश्वर मनोन तुला नमितो, संसार सिंधू तरणी तुझला नमितो. आश्चर्य काय गुण सर्व मिळून काही, होतात आश्रित तुझा सिरकाव नाही. ते रुष्ट होऊन तुला बघतील दोष, स्वप्नीन कधी न विबुधाश्रित जे अशेष. देवा अशोक तरु सन्निध तेजधार, शोभे तुझे अमल रूप किती अपार. ते कांतियुक्त रविबिंब तमोरहित, शोभे पयोधर समीप जसे नभात. जे इंद्रनीलमणियुक्त दिसे विचित्र, त्या विष्टरी कनककांती तुझे पवित्र. शोभे शरीर रविबिंब जसे नभात, पूर्वाचलस्त विलसे बहुकांतियुक्त. कुंदापरी धवल चलित चामरानी, शोभे तुझी कनकवर्ण तनु विमानी. चंद्रापरी सुची नदी जलधार पूर्ण, शोभे जसे सुरगिरी तटपीत वर्ण. धत्रे तुझी धवलतीन शशांक कांत, ज्यांनी प्रताप हरिला रवीचा क्षणात. मोत्यामुळे बहुत सुंदर शोभतात, स्वामित्व तीन जगती तव सांगतात. जो व्यापितो सहज दीर्घ रवे जगाला, जो पूर्ण दक्ष जगती शुभ दावयाला. जो धर्मराज जे शब्द करी गंभीर, तो दुंदुभी कथितसे तव कीर्ती थोर. मंदारकादितरु पुष्प जयात भव्य, गंधोदमिश्र पवने परिपूर्ण दिव्य. स्वर्गीयती तुझ पुढे सुरपुष्पवृष्टी, किंवा मुखातून पडे तव शब्दसृष्टी. शोभे प्रभावलय पूर्ण तुझ्या प्रभेने, तेजस्वी तेज हरिले जगती जयाने. गेले असंख्य रवी तेज भरोन जात, जिंकीन काम गणिशा सह चंद्र शांत. जी स्वर्ग मोक्ष फल दक्ष सोन खास, सद्धर्वम तत्व कथितो भुवनत्रयास. दिव्यध्वनी विमलदी विशदार्थ सांगे, भाषा स्वभाव परिणाम गुण प्रयोगे. भासे सुवर्ण कमला परिजे जगाला, शोभा अतीव नखकांती मुळे जयाला. होते पदांबुज तुझे स्थिर ज्या प्रदेशी, ते सुरेंद्र कमले रचती विकाशी. होते अतिशय असे तव सद्गुणांचे, धर्मोपदेश समयीन तथा परांचे. सूर्यप्रभाच हुकडे पसरून जावी, तैसी प्रभा ग्रह ग्रहणास कोठोन यावी. ज्याचा कपाल मद भृंगुन भृंगमाला, आली समीप बघोनी बहु कोपलेला. ऐसा महागज्जरी धरण्यास आला, कोठोनी भीती पसरे तव सेवकाला. ज्याने वनात गजमस्तक भिन्न केले, मोत्या सहित बहुरक्त गळोनी गेले. ऐसे स्थितीत जरी सिंह पुढून आला, भीती नसे मुळीच या तव सेवकाला. जो कल्पकाळ पवने खवळून गेला, ज्याच्या उडून ठिणग्या भिडती न बाला. वाटे दवानल जगास गिळून आला, त्वन्नाम कीर्तंजले क्षमतो मुळाला. कोकिल कंठ समनील सुरक्त नेत्र, काडी फनावर मनोन दिसे विचित्र. ते पाय ठेविती फनावर त्या फणीच्या, त्वन्नाम औषधी असे हृदयी जयांच्या.
जेते तुरंग जादी करोनी सर्व, जे वल्गना करती पूर्ण धरोनी गर्व. युद्धामधील नृपसैन्य पळून जाते, तो कीर्तने तमज सेरविचा पुढे ते. भाले शिरोन गजमस्तक भिन्न झाले, त्यातील रक्त बघोनी भटही पळाले. ऐसे रणी सबल शत्रू सजिंकतात, ते पाद पद्म तव घेऊन नाचतात. जातील मीन सुसरी बहुतेक सर्व, शोभोनी जो जलधी पूर्ण दिसे अपूर्व. त्या सागरातून जहाज तरुण जाते, निर्विघ्न त्यात बसुनी स्मरती पदाते. ज्याला भयंकर जलोदर रोग होय, जो जीविता समकोनी अतिशोचनीय. त्याला तुझा पदरजामृत लेप केला, निर्व्याधी तो मदन रूप दिसे जगाला. हा देह शृंखल निबद्ध जरी जहाला, बेड्या अनेक जरी घर्षिती या तनूला. त्वन्नाम घोष जरी चालवला बसोन, बेड्या तटातट तरी पडती तुटून. हस्तिंद्र केशरी दवानल सर्प यांची, संग्राम सागर जलोदर बंधनांची. भीती मनात कधीही नसते तयाला, देवा तुझे स्तवन आवडते जयाला. जी ओविली सहज या तव सद्गुणात, म्या घातली विविध वर्ण फुले जयात. घालील जो स्तवन माळ सदा गळ्यात, तो मान तुंग मिळवेल सुखे जगात. तो मान तुंग मिळवेल सुखे जगात. तो मान तुंग मिळवेल सुखे जगात. श्री आदिनाथार्पणमस्तु.